प्रथम स्मृतिदिन भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी राजश्री रघुनाथ चौकेकर. तुमच्या मायेच्या छत्रछायेत जीवनाची वाटचाल सुखमय झाली. तुमच्या मार्गदर्शनाने व्यवसायाचे स्वप्न साकारले. तुमच्या कृपाछत्राची छाया जीवनाच्या प्रत्येक वळणावर सोबतीला आहे. तुमच्या स्मृतीचा आधार आमच्या प्रत्येक श्वासात आहे. तुमचे सदैव स्मरणार्थी मुलगे सुनील, अनिल, संदीप. सुना सौ सेजल, सौ अंतरा, सौ समीक्षा. मुलगी सौ कल्याणी लाड, जावई किरण लाड. नातवंडे कुमारी मृण्मयी, निनाद, अपूर्वा, अनय, सार्थक, वैष्णवी. चौकेकर लाड परिवार. संदीप चौकेकर मित्रमंडळ, खासकीलवाडी, शिरवल, तालुका कणकवली.